Good morning, good morning, good morning, good morning all of you. मी विशाल कांबळे, आपलं माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे. 12th सायन्स केमिस्ट्रीचा फर्स्ट टॉपिक आपण सुरू करणार आहोत, सॉलिड स्टेट. सो वन्स अगेन गुड मॉर्निंग टू ऑल ऑफ यू. So let us talking about the solid states. Dear friends, सगळ्यांनी तर पुस्तकं बघितली असतील आणि पुस्तकामध्ये जो कट झालेला पार्ट आहे तो सुद्धा बघितलेला असावा. काय कट झालेला आहे काय आणि काय नाही, जर कुणाला अजून माहिती नसेल तर मला चॅट बॉक्समध्ये मेन्शन करा, तसं मग मी त्याच्यावरती पण एकदा डिस्कस करेल. म्हणजे चॅट बॉक्समध्ये मेन्शन करा किंवा मी तिची एक नवीन कॉपीज तुम्हाला पाठवेल की जेणेकरून त्याच्यामध्ये त्या कॉपीजमध्ये जो डिलीटेड पार्ट आहे त्याच्यावरती हायलाईट केलेला आहे. ओके, सो टुडे वी आर गोइंग टू स्टडी अबाउट द सॉलिड स्टेट. सो न्यू सिलेबस जो चेंज झालेला सिलेबस आहे त्या सिलेबसमध्ये आपलं खूप असं एक चांगलं ब्युटिफुल पुस्तक आहे, खूप छान पुस्तक आपलं आहे. तर आपण अगदी स्टार्टिंगपासून सॉलिड स्टेटपासून स्टार्ट करणार आहोत या टॉपिकमध्ये. तर सगळ्यांनी पुस्तकं बघितली असतील, मी पुस्तकाबद्दल आता जास्त काही सांगत नाही, आपण सॉलिड स्टेटला सुरुवात करूया. ओके, सो व्हॉट इज अबाउट द सॉलिड स्टेट्स. सॉलिड स्टेट्स, ओके, in the previous year we studied about the gaseous and liquid state. Yes, gaseous and liquid state in the previous year. Second topic, state of matters. I think not second topic, but state of matter is the topic. In the previous year we studied about that, the state of matter. In these states we earlier studied about some properties of the gases and solid states. Now in this year, gases and liquid state. Now in this year we are going to study about the solid states. Okay, मित्रांनो, आपण मागच्या वेळेस काय बघितलं? मागच्या वेळेस आपण गॅसेस आणि लिक्विड स्टेट बघितले. वी नो दॅट देर आर 3 स्टेट्स ऑफ मॅटर, सॉलिड, लिक्विड अँड गॅसेस. बट इन द प्रिव्हियस इयर, इन द 11th क्लास, वी स्टडीड अबाउट दी गॅसेस अँड लिक्विड स्टेट. ओके, सो नाव ओनली सॉलिड स्टेट आर इन द 12th स्टँडर्ड. ओके, आपण 12वी मध्ये फक्त सॉलिड स्टेट बघणार आहोत. सो काही काळजी करू नका, खूप इझी आहे, खूप आपली सुरुवातच चांगली होणार आहे. खूप इझी टॉपिक आहे आणि अगदी थेरॉटिकली तुम्हाला हा जर हे जर कळालं तर याच्याशी रिलेटेड जे काही क्वेश्चन असतील, सीईटी कोणत्याही एंट्रन्सला क्वेश्चन येतील, ते क्वेश्चन्स आपल्याला इझिली सॉल्व्ह करता येणार आहे. असं एक सिम्पल आणि चांगला एक टॉपिक आहे सॉलिड स्टेट्स. अगदी त्याच्यामध्ये थेरी आहे आणि प्रॉब्लेम आहेत, एकच फॉर्म्युला आहे आणि एकाच फॉर्म्युल्यावरती तुम्हाला सगळेच्या सगळे प्रॉब्लेम्स सोडवायचे आहेत. सो एकच फॉर्म्युला जर तुम्ही लक्षात ठेवला, व्यवस्थित समजून घेतला की तो कसा आलाय, कसा तयार झालाय, तर आपल्याला सर्व प्रॉब्लेम्स पण या टॉपिकचे सुटतील. ओके, सो लिसन केअरफुली. सॉलिड स्टेट आपण स्टार्ट करतोय. सॉलिड स्टेट्स, so in the solid states, one minute. In the solid states we know about, before that we know that states of matter. Before studying solid states I want to discuss with the states of matter. Okay, I want to discuss with you about the states of matter. मला असं वाटतं की सॉलिड स्टेट काय आहे हे जाणून घेण्याच्या अगोदर मी तुम्हाला काही सिम्युलेशन्स दाखवतो, काही एक्सपेरिमेंट दाखवतो की सॉलिड स्टेट नक्की काय आहे ते आपल्याला नक्की समजेल. सो दॅट्स वाय वी आर गोइंग टू शो यू. 1 minute. Yes. What are the states of matters? We know that there are solid, liquid and gases. These are the states of matter. This is a solid, and if we heating them solid, then solid is converted into the liquids. Okay, liquids, these solids are start to boil, start to melt, starts to fuse व्हायला लागलेला आहे. Liquid state found होते. If we again heat them, then
these solid particles are converted into the liquid, and then liquid particles are converted into the gas. Okay, this is overall about the solids and liquid and gaseous states. By cooling, if we cool them, then again gaseous particles are comes together. The force of attraction in between these two or more particles are decreases. So they comes together by cooling. Okay, and again we get solids. Okay, so all these particles are comes together by cooling. बघा मी याच्यामध्ये काय करतोय, बर्फ टाकतोय. ओके, बर्फ ठेवलेला आहे ह्या बकेट मधून, आणि त्यामुळं ते थंड झाले, सगळे पार्टिकल जाग्याला आले, सॉलिड फॉर्म झालं. मी जर याला हीट केलं तर काय होतंय बघा, द फोर्स ऑफ अट्रॅक्शन इन बिटवीन पार्टिकल्स आर इन्क्रीजेस. ओके, इन्क्रीज होतोय, अँड सो दॅट्स वाय दिस पार्टिकल्स आर कन्व्हर्टेड इन टू द लिक्विड्स. ओके, अँड अगेन इफ वी हीट, मी काय करतोय खालून बघा, त्या कंटेनरला हीट करतोय, हीट देतोय. मी कंटेनरला काय करतो, हीट देतोय, आणि त्यामुळे होतं काय की या ठिकाणी बघा मी मी आता या ठिकाणी अगदी समोर येऊन दाखवतोय तुम्हाला. ओके, काय अडचण नसावी आता. So by heating, the solid get converted into the liquid, liquid get converted into the gaseous states. And by cooling, आपण जर cooling केलं, जर cool केलं by heating and by cooling. Okay? We know that there are three states of matter, and these three states of matter converted to each other by heating and by cooling. Okay, vice versa. So we take the next part, phase transition. सपोज फेज ट्रान्झिशन कसे होते, आता मी जसं सांगितलं इट इज अबाउट टेम्परेचर. या ठिकाणी मी जे सांगितलं ते कशाशी रिलेटेड होतं, बिकॉज ऑफ टेम्परेचर. मी जर टेम्परेचर इन्क्रीज केलं किंवा डिक्रीज केलं तर काय होते आपण बघितलं, बरोबर. आता आपण बघूया की जर प्रेशर अप्लाय केल्यानंतर काय होते. ओके, बाय अप्लाइंग प्रेशर as well as temperature, phase transition, solid, liquid and gases, how this phase transition are takes place. ओके, कसं होतं ते बघूया आपण. बघा, सो हिअर द पंप इज, वी अप्लाय द प्रेशर. ओके, लक्ष द्या, मी प्रेशर अप्लाय करतोय. सो द गॅस, दिस कंटेनर आर फिल्ड विथ गॅस. ओके, दिस कंटेनर आर फिल्ड विथ गॅस. Again I fill this container with the gas. Clear? This is the phase transition also takes place by applying pressure. Okay, if we apply more pressure, then the particles are continuously moving together. So 1 minute. So I think हे समजलं असावं तुम्हाला, how the phase transition takes place. So now next, if we apply more pressure, with the help of container, with the help of lid, then what happens? The all molecules are comes together by applying pressure in the container. Okay, so all these particles are trying to randomly move with in all directions. So that's why pressure is increased. So if we compress them again, this is not looks like a container breaking, because of the more applied pressure is not sufficient to comes these gaseous particles. And we know the properties of the gaseous particles. So let us see once again properties of solid, liquid and gases. Once again, just
just recall. These are the three states of matter: solid, liquid and gases. आपण फक्त काय करतोय, ज्या तीन स्टेट्स आहेत सॉलिड, लिक्विड, गॅसेस, यांच्या फक्त प्रॉपर्टी एकदा रिकॉल करूया आणि लगेचच आपण सॉलिड स्टेटला बघायला सुरुवात करूया. सो प्रॉपर्टीज ऑफ सॉलिड, लिक्विड, गॅसेस स्टेट्स, दीज आर द थ्री स्टेट: गॅसेस, लिक्विड अँड सॉलिड्स. शेप अँड व्हॉल्यूम. वी नो दॅट देअर शेप अँड व्हॉल्यूम ऑफ द yes. So here we discuss the properties of solid, liquid and gases, about the shape and volume, about the compressibility and about the ability to flow. Okay, so let us see first properties. Shape and volume. What is the shape and volume of the gas? Gas does not having a shape and volume. Okay, we know that gas does not having any shape and any volume. The gas particles are free to move anywhere, so that's why it does not having any shape and volume. Liquids. What is about the liquid? Liquid having a volume but not definite shape. Correct. Liquid having a specific volume, definite. Liquid having a volume but does not having a definite shape. Definite shape नाही त्याला फक्त, आणि व्हॉल्यूम आहे पण डेफिनेट शेप नाही. ओके, सो अँड लास्ट वन सॉलिड. सॉलिड हॅव्हिंग ए डेफिनेट शेप अँड डेफिनेट व्हॉल्यूम. We know that solid having a definite shape, definite volume, stationary position, all these particles are fixed in their position. What is about the compressibility of gases, liquid and solids? Gases are more compressible. So आताच बघितलं आपण, gases are more compressible, very low compressibility of liquids and almost none. Solids are not compressible, solids are incompressible. Okay, and ability to flow. The next property, ability to flow. Gases are move anywhere, so that's why ability of gases molecule to free anywhere is high. Okay, and liquid have ability to flow moderate. Okay, and then last solid, almost none. These solid particles are not free to move anywhere, not flow. कुठंच फ्लो होऊ शकत नाही. सॉलिड हे जागा बदलू शकत नाही, वर्षानुवर्ष ते एकाच ठिकाणी असणार आहे, त्यामुळे सॉलिड हे त्यांची जागा बदलणार नाही. सो दिस इज जनरली रिकॉल ऑफ द 11th क्लास. ओके, सो दीज आर द प्रॉपर्टीज ऑफ सॉलिड, लिक्विड अँड गॅसेस, अबाउट देअर शेप अँड व्हॉल्यूम, अबाउट देअर कॉम्प्रेसिबिलिटी अँड अबाउट देअर ॲबिलिटी टू फ्लो. नाउ in this year we are going to study about the solid state, all details of the solid states, and solids are generally defined as the incompressible solid substance, incompressible, all these solids particles. Solids, what is the solids? We know that the word coming from the solid, आपण म्हणतोच की काय सॉलिड आहे. ओके, काय सॉलिड आहे असं म्हणतो. याचा अर्थ काय आहे बरं? काय सॉलिड आहे म्हणजे काय? खरंच सॉलिड आहे, कारण तो फिक्स्ड पोझिशन मध्ये, त्यांचे पार्टिकल्स जे आहेत ते जागाच बदलत नाहीत ना, ते जागाच बदलत नाहीत आणि ते फ्लो पण होत नाहीत आणि वर्षानुवर्ष ते एकाच स्टेशनरी पोझिशन मध्ये आहेत. त्याचा अर्थ मिनिंग लक्षात ठेवा. सॉलिड, काय सॉलिड आहे म्हणजे याचा अर्थ, सॉलिडचा नेमका अर्थ आपल्याला सायंटिफिकली लक्षात आला असावा की खरंच आपण तो वर्ड प्रॉपर यूज करतो. सॉलिड आहे कारण सॉलिडच आहे बिकॉज ऑफ दिस पार्टिकल्स डज नॉट मूव्ह एनिवेअर सिन्स लॉंग एअर ऑफ लॉंग. बघा कितीही वर्षानुवर्ष काळ डोंगर कधी जागा बदलतील का? नाही. ऍक्च्युली सॉरी थोडंसं डिस्टर्ब होत आहे, सॉरी. तर मी एक मिनिट. So let us see about the classification of these solids. Classification of solids. Solids classifications कसं केलं जाते हे आपण आता बघणार आहोत. सो बिफोर दॅट आय वॉन्ट टू सी व्हॉट्स रिप्लाय फ्रॉम यू इन द चॅटिंग बॉक्स. तुमच्याकडून काही मेसेज येतो का? मी एकदा बघतोय चॅट बॉक्समध्ये.
1 मिनिट. तुमचे काही डाऊट असतील ना तर तुम्ही चॅट बॉक्समध्ये मेन्शन करा, मी त्या क्वेश्चनचे आन्सर्स नक्कीच देणार आहे. तर मला फक्त तुमचे जे काही क्वेश्चन असतील ते चॅट बॉक्समध्ये येऊ द्या. बरेच जण आहेत आणि गुड मॉर्निंग म्हणतात. ठीक आहे. ठीक आहे. मी तुमची ज्या क्वेश्चन तुम्हाला जे काही क्वेश्चन्स येत आहेत ते मी क्वेश्चन्स सॉल्व्ह करेल, पण ते फक्त चॅट बॉक्समध्ये मेन्शन करा तसे, मी त्या पद्धतीने त्या क्वेश्चनचे आन्सर्स तुम्हाला देणार आहे. सो लेट अस सी व्हॉट आर द कॅरेक्टरिस्टिक्स, व्हॉट आर द क्लासिफिकेशन ऑफ द सॉलिड्स. मित्रांनो, फक्त तुम्हाला कळाले की सॉलिड म्हणजे काय आहे, आणि ॲक्च्युली सॉलिडच्या प्रॉपर्टीज पण बघितल्या आपण, कसे फिक्स्ड आहेत, स्टेशनरी आहेत, आणि आपल्याला माहिती आहे मॉडरेट, नो फ्लो, देर इज अ नो कॉम्प्रेसिबिलिटी, देर इज नो एनी yes, solids having a definite shape and definite volumes. So a state, it is a state of matters with a definite shape and volumes. Okay, clear? So this is a solid state. And what about the classification of the solid states? मित्रांनो, क्लासिफिकेशन, सॉलिड तर सॉलिड आहे आणि आपल्याला माहिती आहे की बरेचसे सबस्टन्स आता सॉलिड आहेत, आपल्याला माहिती आहेत. तर आता फक्त एवढंच सांगा की हे जर एवढे सगळे सबस्टन्स सॉलिड असतील तर हाऊ टू क्लासिफाय देम. सगळं काय सॉलिड आहे. तुम्ही तुमच्यासमोर जे काही वस्तू असतील, प्लास्टिक असेल किंवा पेपर असेल किंवा जे काही हॉटेवर तुमच्याजवळ काही असेल, जे काही सॉलिड आहे, बट आपल्याला क्लासिफिकेशन्स करायचं आहे की हे सॉलिड नक्की कोणकोणत्या टाईप्स आहे. सो देर आर 2 known or 2 common types of the solids, and these types of solids are, or these solids are classified into crystalline solid and amorphous solids. So let us going to study first one, crystalline solids. crystalline solid काय आहे ते बघूया आपण, आणि नंतर आपण नेक्स्ट amorphous solid बघणार आहोत. सो व्हॉट इज अबाउट द crystalline solid. crystalline solid काय आहे ते बघूया. सो क्रिस्टलाइन सॉलिड मी पुस्तकातलेच पॉईंट घेतलेले आहेत काही, म्हणजे जेणेकरून तुम्हाला स्टडी करताना काही प्रॉब्लेम येणार नाही. सो first characteristics of the crystalline solid, there is a regularity and periodicity in the arrangement of constituent particle in the crystal solid. The order arrangement of the particle extend over a long range. Yes, there is a regularity and periodicity. Regularity means the particles are arranged in regular manner, repeating pattern, regular repeating pattern. म्हणजे मीन्स कसं आहे, याच्यानंतर तो आला की अल्टरनेट पॅटर्न तर असेल किंवा कसं तर पॅटर्न असेल, तो रिपीट प्रॉपर पॅटर्न होणार आहे. म्हणजे रेग्युलरिटी असणार आहे त्याच्यामध्ये, काहीतरी रेग्युलरिटी, काही ओबडधोबड नाही. सो देर इज अ रेग्युलरिटी अँड पेरिओडिसिटी. आपल्याला माहिती आहे पिरियडिक टेबल आपण बघितलेलं आहे 11th क्लासमध्ये पण. पिरियडिक टेबल म्हणजेच काही इलेमेंट्स कसे प्रॉपरली परत तो काही वेळानंतर परत टायमिंगला येतात, म्हणजे प्रॉपर्टीज ऑफ द एलिमेंट आफ्टर सम इंटरव्हल ऑफ टाइम रिपीटेड. ओके, तसंच या ठिकाणी काय होतं, जे पार्टिकल्स आहेत, आता ॲक्च्युली आपल्याला माहिती आहे की एखादं सॉलिड असेल, लिक्विड असेल, गॅस असेल तर पार्टिकल्स असतात. ओके, आणि आपण या टॉपिकमध्ये त्यांना ॲटम्स, आयन्स, सगळे जे ॲटम्स आहेत, आयन्स आहेत, मॉलिक्युल्स आहेत, या सगळ्यांना आपण पार्टिकल्स म्हणून कन्सिडर करणार आहोत. लक्षात ठेवा, पार्टिकल इट इज अ मिनिंग ऑफ एनी ॲटम्स, मॉलिक्युल्स अँड आयन्स. ओके, सो ॲटम असू द्या, मॉलिक्युल असू द्या किंवा आयन्स असू द्या, आपण त्याला काय कन्सिडर करणार आहोत, पार्टिकल्स. सो दॅट्स वाय देर इज अ रेग्युलरिटी अँड पेरिओडिसिटी इन द अरेंजमेंट ऑफ कॉन्स्टिट्युएंट पार्टिकल्स. सपोज दिस इज अ सॉलिड. ओके, हे एक सॉलिड आहे, आणि सपोज आता हे दिसत असेल तुम्हाला, हा चार्जरचा अडॅप्टर आहे, अँड दिस इज अ सॉलिड्स. इफ दिस इज अ सॉलिड्स, then the particles made up of these solids are a regularity. If there is a regularity particles, if there is a regular periodicity, then this type of the solid is called as crystalline solid. Okay, just मी फक्त इथं दाखवले तुम्हाला काय आहे ते, बट ऍक्च्युली दिस इज नॉट क्रिस्टलाइन सॉलिड. ज्या ठिकाणी फायबर आहे, प्लास्टिक आहे, क्रिस्टलाइन सॉलिड नाही. मी क्रिस्टलाइन सॉलिड सांगण्यासाठी खास तुम्हाला एक दुसरं एक्झाम्पल देतोय. suppose it is iron metal. If you have any object of iron metal, iron, gold, silver, okay, जे काय असेल तर तुमच्याकडे जो मेटल आहे, तो मेटल जर घेतला तर
त्याच्यामध्ये रेग्युलरिटी आहे, त्याच्यामधले जे पार्टिकल्स आहेत अरेंज केलेले ते कसे आहेत, रेग्युलर आहेत, पेरियडिकली आहेत. अँड द अरेंजमेंट ऑफ द कॉन्स्टिट्यूएंट पार्टिकल्स आर रेग्युलर अँड periodicity, that is the some after interval of time the properties are repeated, the particles are repeated. Okay, suppose हा एक जर लोखंडाचा बनलेला असेल, याच्यातले जे पार्टिकल आहेत ते रिपीट होणार आहेत आफ्टर सम, म्हणजे एकानंतर काही वेळानंतर ते परत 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 रिपीट होणार आहेत. दॅट इज द रेग्युलरिटी अँड पेरियोडिसिटी इन द अरेंजमेंट ऑफ कॉन्स्टिट्यूएंट पार्टिकल्स इन द क्रिस्टलाइन सॉलिड्स. ओके, क्रिस्टलाइन सॉलिड कसं ओळखायचा, की ज्याच्यामध्ये रेग्युलरिटी आहे, जो सॉलिड आहे तो सॉलिडच आहे. क्रिस्टलाइन सॉलिड आहे. क्रिस्टलाइन म्हणजे की ज्याच्यामध्ये रेग्युलरिटी आहे, काहीतरी विचित्रपणे कशीही अरेंज केलेले नाहीत पार्टिकल्स, काहीतरी सिक्वेन्स आहे, काहीतरी पेरियोडिसिटी आहे, त्या अरेंजमेंट पार्टिकल्समध्ये काहीतरी पेरियोडिसिटी आहे किंवा काहीतरी रेग्युलरिटी आहे, त्याला आपण क्रिस्टलाइन सॉलिड असं म्हणतोय. ओके, सो द ऑर्डर अरेंजमेंट ऑफ द पार्टिकल एक्सटेंड ओव्हर अ लॉंग रेंज, सी केअरफुली, एक्सटेंड ओव्हर अ लॉंग रेंज मीन्स याचा अर्थ काय आहे, की कितीही वेळ गेला तुम्ही, म्हणजे कितीही पार्टिकल्स, अगदी सॉल्ट घेतलं, शुगर घेतलं, अगदी असं असेल का बरं, एकदा हा सॉलिड पार्टिकल वेगळा आहे नंतरच्या वेळेस वेगळा असेल. फॉर एक्झाम्पल मी तुम्हाला काही एक्झाम्पल्स दाखवतो हिअर. सो दिस इज अ क्रिस्टलाइन सॉलिड्स. ओके, दिस इज अ क्रिस्टलाइन सॉलिड्स. सो देर इज अ लॉंग रेंज ऑफ ऑर्डर्स. किती वेळ तुम्ही किती आतमध्ये डिटेलमध्ये गेला तर तेच सापडणार आहे. सपोज आयरन असेल तर कितीही आयरनच्या आतमध्ये जावं, तुम्हाला आयरन शिवाय दुसरं काही सापडणार नाही. ओके, सेम रेग्युलरिटी आहे, अरेंजमेंट ऑफ पार्टिकल्स. जे बघा अजून काय दिसतंय तुम्हाला या ठिकाणी, रेग्युलर हे अरेंजमेंट पार्टिकल्स कसे झालेले आहेत, रेग्युलर आहेत. जर म्हणजे या ठिकाणी दिसतंय हा हे जे पार्टिकल्स आहेत ते कसे अरेंज झालेले दिसत आहेत तुम्हाला, रेग्युलर पॅटर्ननी. सो देर इज अ रेग्युलरिटी अँड पेरियोडिसिटी. ओके, सो वी कॅन I can show some solids, examples of crystalline solids. These are the examples of crystalline solids. There is a regularity and periodicity in their arrangement of particles. बघा त्या ठिकाणी आपण कोणते एक्झाम्पल्स घेतले तरी याच्यामध्ये रेग्युलरिटी आहे, काहीतरी अरेंजमेंटमध्ये रेग्युलरिटी आहे. आफ्टर सम इंटरवल ऑफ मीन्स बऱ्याच वेळा काय होतं, रेग्युलरिटी पेरियोडिसिटी आहे यांच्यामध्ये. अँड लॉंग रेंज ऑर्डर्स, तुम्ही कितीही याच्यातला कोणताही पार्ट घेतला, की अगदी स्टार्टिंग पासून मी हा घेतला तर हा तुम्हाला काही वेळानंतर, हा बराच वेळानंतर हा तोच पार्टिकल परत परत रिपीट होणार आहे, रिपीटेड होणार आहे. सो दॅट्स वाय देर इज अ लॉंग रेंज ऑफ ऑर्डर. ओके, सो रिमेंबर our first point, first characteristics of the crystalline solid is there is a regularity and a periodicity in the arrangement of constituent particle in the crystalline solids, and the order arrangement of the particle extend over a long periods. Okay, so and the next characteristics of the solid is crystalline solid having sharp melting point. Crystalline solid having a sharp melting point. Crystalline solid chip आहेत. So sharp melting point means we know that sharp melting point. I think some frame drops is here. So be a patience. Some frame drops here. मी सांगत असताना काही या ठिकाणी फ्रेम ड्रॉप होण्याची शक्यता आहे आणि त्यामुळं तुम्ही So second characteristics of crystalline solids. Second characteristics of crystalline solid having a sharp melting point. Crystalline solid having a sharp melting point. That is, they melt at a definite temperature. Crystalline solid having a sharp melting point. Crystalline solid ला एक sharp melting point आहे आणि तो definite melting point लाच तो मेल्ट होणार आहे. They melts at a definite temperature. म्हणजे फिक्स्ड अशा टेम्परेचरलाच ते मेल्ट होणार आहे. फॉर एक्झाम्पल, ice is a crystalline solid. Yes, ice is a crystalline solid. Then ice can melt at a 0 degree Celsius. So crystalline solids having a sharp melting point. Crystalline solid like sharp melting point असणार आहे. Why it is because of crystalline solid having a sharp melting point. Okay,
there is a repeating regular pattern, particles arranged in regular manner, so that's why definite solidच आहे, कारण त्याचे मेल्टिंग पॉईंट कसे आहे, शार्प आहे, शार्प मेल्टिंग पॉईंट आहे, आणि सो दॅट्स वाय ते मेल्ट ॲट अ डेफिनेट टेम्परेचर. ओके, म्हणजे सॉलिड आईस आहे तो बरोबर 0 डिग्री सेल्सिअस मेल्ट होणार आहे. सपोज देर इज एनी सॉलिड्स, सपोज सॉल्ट इज देर सॉल्ट 800 डिग्री सेल्सिअसलाच तो मेल्ट होणार आहे. सपोज आयरन इज देअर 1535 डिग्री सेल्सिअसलाच तो मेल्ट होणार आहे. सपोज डायमंड इज हेअर, देन डायमंड ऑल्सो मेल्ट्स ॲट अ स्पेसिफिक टेम्परेचर, ॲट डेफिनाइट टेम्परेचर 3535 डिग्री सेल्सिअस. सो देर इज अ fixed temperature. The solids are melts, the crystalline solids are melts at a definite temperature. So that's why the crystalline solid having a sharp melting point. क्रिस्टलाइन सॉलिडला एक शार्प मेल्टिंग पॉईंट आहे. तुम्ही मेल्टिंग पॉईंटचं 11th क्लासला प्रॅक्टिकल पण केलेलं आहे. ओके, मग मेल्टिंग पॉईंटचं कसं बरं तुम्ही प्रॅक्टिकल केलं, काही सॉलिड्स तुम्हाला दिले असतील आणि हे सॉलिड्स तुम्ही त्या थायल्स ट्यूबमध्ये घेतले, त्या सोडियम फ्युजन ट्यूबमध्ये, सॉरी ते कॅपिलरी ट्यूबमध्ये तो सॉलिड भरला तुम्ही आणि बरोबर मेल्टिंग पॉईंट, मग बेन्झोइक ॲसिड असेल किंवा ऑक्झॅलिक ॲसिड असेल 120 डिग्री सेल्सिअसलाच करेक्ट मेल्ट होत आहेत. सो वी कॅन ऑब्झर्व दॅट द प्रोसेस of melting point. Okay, so crystalline solid having a sharp melting points, that is they melts at a definite temperatures. I think it is a theoretical parts, so we know about the crystalline solids, so but I can repeat again and again because of then last third point of the crystalline solids. Before that I want to show what is a melting point, fusion, what is how it melts. I can show you. But suppose I can apply pressure, on the solids, or I can heat the solids, then solids is melt at a specific temperature. Okay, at a specific temperature. बघा हा मेल्ट होताना दिसतो तुम्हाला, ॲट अ स्पेसिफिक टेम्परेचर, फिक्स्ड असे टेम्परेचरलाच तो मेल्ट होणार आहे. ओके, सो देन नेक्स्ट थर्ड कॅरेक्टरिस्टिक्स ऑफ द क्रिस्टलाइन सॉलिड इज द all crystalline substances except those having a cubic structure are anisotropic. Okay, all crystalline substances except those having a cubic structure are anisotropic. In the other word, there is a property like refractive index, thermal and electrical conductivity etc. are different in different direction. Okay, या पॉइंटला मात्र तुम्हाला थोडंसं नवीन आल्यासारखं वाटेल. जे अगोदरचे पॉइंट होते ते कदाचित अगोदर आपण ते रिपीट केलेले होते, पण हा मात्र anisotropic and isotropic effects. So okay, all crystalline solid except having a cubic structure, म्हणजे क्युबिक स्ट्रक्चर सोडून सगळे सॉलिड्स हे कसे आहेत, anisotropic इफेक्ट दाखवत आहेत. सो क्रिस्टलाइन सॉलिड शोज anisotropic इफेक्ट. Crystalline solid shows anisotropic effect, and anisotropic effect means the properties changes if change in direction. The properties like thermal properties, suppose there is some thermal properties, there is electrical conductivity etc. are changes by changing the direction is called as anisotropic effect. Okay, listen carefully. Anisotropic effect. What is the anisotropic effect? The properties of the solids are the properties, for example, thermal property, electrical conductivity. These property are changes by changing the direction. Okay, correct? I think हे समजलं असावं तुम्हाला. तरी पण मी तुम्हाला या ठिकाणी एक एक्झाम्पल घेऊन एक्सप्लेन करतो. व्हॉट इज अबाउट द anisotropic इफेक्ट. ओके, anisotropic इफेक्ट मी तुम्हाला दाखवतो. anisotropic इफेक्ट, yes, anisotropic effect. What is the anisotropic effect? Suppose this is the crystalline solid. Listen carefully. This is the crystalline solids. All particles are regularly arranged. There is a periodicity in their arrangement of the particles. The particles are arranged in repeating definite pattern. बघा इथं कसे रिपीटिंग पॅटर्न अरेंज झालेले पार्टिकल्स आहेत जे लॉंग रेंज बिहेव्स करतायत. जे इथं हा स्टार्टिंगला आहे तर इथं हा एंडला पण तुम्हाला दिसतो. सो दे बिहेव्स लॉंग रेंज ऑफ ऑर्डर ऑफ दिस पार्टिकल्स. सो रिपीटिंग रेग्युलरिटी इन देअर अरेंजमेंट ऑफ द पार्टिकल्स
हा क्रिस्टलाइन सॉलिड आहे, मान्य आहे ह्याच्याशी रिलेटेड. हा क्रिस्टलाइन सॉलिड आहे, रिपीटिंग पॅटर्न आहे, पेरिओडिसिटी आहे आणि शिवाय शार्प मेल्टिंग पॉईंट आहे. अँड लास्ट आपण कॅरेक्टरिस्टिक्स बघतो अँड आयसोट्रॉपिक इफेक्ट. अँड आयसोट्रॉपिक इफेक्ट मीन्स the physical properties like electrical conductivity and some properties of the substances are changes by changing the direction. Thermal property and electrical conductance, these are the properties, are changes by changing the directions. Okay, suppose if we arrange the solid particle in this way, in this different direction A to B, listen carefully here, A to B मी तुम्हाला दाखवतोय. A to B बघा. Suppose the particles arranged in A to B. Okay, so A to B, this time तुम्हाला कसे अरेंज झालेले particles? So all these are the blank particles. Okay, suppose these are the blank particles. If we goes from A to B in this direction, if we go from A to B, then we get a blank particles. Okay, we get a blank particles, that is white particles. एक व्हाईट पार्टिकल्स येतात A to B या डायरेक्शन गेलं तर. ओके, सपोज इफ वी गो इन टू द अनदर वेज C to D बघा, C to D आपण परत या डायरेक्शन गेलो आपण. ओके, C to D गेलो, या डायरेक्शन गेलो. देर आर, इफ द चेंजेस डायरेक्शन देन देर अरेंजमेंट. सपोज हे डाऊन, आपण डाऊन दाखवायला पाहिजे होतं, मी इकडे खाली गेलो तर हे प्रॉपर्टीज वेगळे दाखवणार आहे. ओके, या ठिकाणी हे जे चेंजिंग डायरेक्शन, या ठिकाणी सपोज डाऊन गेलो आपण D to C गेलो तर मात्र इथे ह्या प्रॉपर्टीज वेगळ्या दिसतील. सपोज तिरक गेलो आपण, बघा आता मी तिरक दाखवतो तुम्हाला, तिरक दाखवतो या ठिकाणी बघा. E to F, if we going from E to F, then the arrangement of the particles, first one white particle, then blue particle, then white particle, then blue particle, then white particle, then blue particles. Why this happens? So that is an anisotropic effect. If the changes that direction, then the physical properties like thermal conductivity and electrical conductivity are changes by changing direction. And this property of the crystalline solid is called as anisotropic effect. Okay, anisotropy. Okay, clear? Anisotropy effect. If any problem, mention in the chat box. Okay, so मी चॅट बॉक्स पण बघतो. चॅट बॉक्स मध्ये तुम्हाला जे काही प्रॉब्लेम येतील ते चॅट बॉक्स मध्ये मेन्शन करा. मी एकदा चॅट बॉक्स मध्ये पण बघतोय. फक्त 3च कॅरेक्टर आपल्याला लक्षात ठेवायचे आहेत आणि त्या 3 कॅरेक्टर म्हणजे कोणकोणते असतील बघा परत अजून एकदा. सो दीज आर द there is a regularity and periodicity in their arrangement of constituent particles. Second one, there is sharp melting point. Third one, and isotropic effect, that is a physical property like thermal conductivity and electrical conductivity are changes by changing direction. These are the property are different in different directions. Okay, so जर या 3 प्रॉपर्टी बद्दल काही डाऊट असतील तर नक्की चॅट बॉक्स मध्ये कमेंट करा, मी त्याच्यावरती लगेच सोल्युशन देईल. सो दिस इज अबाउट द क्रिस्टलाइन सॉलिड्स. क्रिस्टलाइन सॉलिडच्या रिलेटेड काय प्रॉब्लेम असतील तर तुम्ही मला चॅट बॉक्समध्ये मेन्शन करा, मी परत सांगेन. ओके, सो चॅट बॉक्समध्ये तुमचे काही क्वेश्चन्स किलर स्पायडर आलाय आपल्या क्लासेसला, किलर स्पायडर आहे. ऍसिड रेन सांगा म्हणतात, ऍसिड रेनचं काय पार्ट आहे का? आपण काय बघतो, सॉलिड स्टेट्स. रिस्पेक्टिव्ह टॉपिक आपण जे काय बघतोय ना त्या टॉपिक बद्दलच क्वेश्चन्स पाहिजे फक्त. सॉलिड स्टेटच्या रिलेटेड फक्त प्रॉब्लेम असावेत क्रिस्टलाइन सॉलिडच्या रिलेटेड. ठीक है, there is no any question in chat box related to the crystalline solids. Then next part, and examples of some crystalline solid: ice, salt such as sodium chloride,
Sodium, gold, copper material, diamond, graphite, ceramic are the example of the crystalline solids. These are the examples of the crystalline solid. Ice, salts, okay, metals, gold, copper. So all these are the examples of crystalline solids. These are the crystalline solids. And then next, amorphous solids. What is about the amorphous solids? Amorphous solid. So let us see amorphous solid. What are the amorphous solids? The constituent particles in the amorphous solids are randomly arranged. The constituent particles in the amorphous solids are randomly arranged. आपण काय बघितलं तर क्रिस्टलिनच्या वेळेस the crystalline particles are arranged in definite, repeating, regularity, periodicity in their arrangement of the particles. Okay, but in amorphous solids the constituent particles in amorphous solids are randomly arranged. कसे अरेंज झालेले तर randomly. The particles do not having a long range order. Okay, पार्टिकल्सला लॉंग रेंज ऑर्डर नाही, ते रिपीट परत त्या प्रॉपर्टीज आहेत त्या येणार नाही. सो देर इज नो एनी लॉंग रेंज ऑफ ऑर्डर. Okay, but they do have a short range order. Long range order नाही म्हणजे कशी रेंज ऑर्डर असणार आहे, शॉर्ट रेंज ऑर्डर असणार आहे. So these are the amorphous solids. Amorphous solid, in the amorphous solids the constituent particles in the amorphous solids are randomly arranged. Okay, the constituent particles in the amorphous solids are randomly arranged, and the particle do not having a long range order structures, but they do have a short range of orders. Correct? We can see the structures of these solids, amorphous solids. Amorphous solids structures बघा कसे आहेत. So these are the amorphous solids. बघा इथं कुठं तुम्हाला ऑर्डर दिसते का, रेग्युलरिटी दिसते का? जसं मी तुम्हाला क्रिस्टलिन सॉलिड सांगितलं होतं की त्यांच्यामध्ये रेग्युलरिटी होते, तसे या सॉलिड्समध्ये कोणती रेग्युलरिटी आहे का? बरं कुठं रेग्युलरिटी दिसते का या सॉलिडमध्ये? बघा अजून काही एक्झाम्पल्स आहेत, कुठं आहे का रेग्युलरिटी? ओके, सो ऑल दीज आर द सॉलिड्स डज नॉट हॅव्हिंग ए रेग्युलरिटी. कोणतीच रेग्युलरिटी नाही यांच्यामध्ये. सगळे पार्टिकल्स तुम्हाला अगदी वेगवेगळ्या प्रकारचे दिसतील या ठिकाणी. सो देर इज नो एनी regularity in the arrangement of particles. सो बघा या ठिकाणी मी जे काही पार्टिकल्स दाखवले ते ब्ल्यू पार्टिकल आहेत, रेड आहेत, आणि काही सगळे इतर पार्टिकल्स दाखवलेत. ॲमॉर्फस सॉलिड आहे. सो देर इज नो एनी ऑर्डर, कोणती ऑर्डर नाही, कसेही मांडलेले आहेत ते. देर इज नो एनी रिपीटिंग पॅटर्न, देर इज नो एनी लॉंग रेंज, देर इज नो एनी पेरिओडिसिटी इन देअर अरेंजमेंट ऑफ द पार्टिकल्स. सो ऑल दीज पार्टिकल्स आर not arranged properly, so that's why these particles, this type of the solid is called as amorphous solids. Okay, लक्षात आलं तुमच्या? सो परत आपण आपल्या नेक्स्ट पॉइंटकडे जाऊया. And then second point is amorphous solids. बघा मी परत अजून या amorphous solidsच्याच मागे आहे, थोडंसं बाहेर येतोय मी. Amorphous solids. So what is about the amorphous solids? What are the characteristics? आपण बघितले, पहिली characteristics बघितलेली आहे आपण. सो पहिली characteristics आपण बघितलेली आहे. सो नाव see the second characteristics of amorphous solids. Amorphous solids do not having a sharp melting point. जे crystalline solidला आहे ते amorphous solidला नाही, साधा आहे, सिंपल आहे. Amorphous solid do not having a sharp melting point. They melts gradually over temperature intervals. Okay, on heating amorphous solids gradually and continuously soften and start to flow. Okay, so that's why amorphous solid does not having any sharp melting point. Sharp melting point नाहीच, मुळातच नाही, कारण रेग्युलरिटी अरेंजमेंट त्यांच्यामध्ये व्यवस्थित नाही, फिक्स्ड नाही. सो दे मेल्ट ग्रॅज्युअली ओव्हर ए टेम्परेचर ऑफ इंटरवल. टेम्परेचर इंटरवल म्हणजे कधीही टेम्परेचर अटेंड करायच्या अगोदरच ते
मेल्ट होऊ शकतं, कधीही मेल्ट होऊ शकतं, थोडं मेल्ट होऊ शकतं, म्हणजे असं काही नाही. म्हणजे ऑर्डर्स नाही परफेक्टली आणि शार्प मेल्टिंग पॉईंट नाही, फिक्स मेल्टिंग पॉईंट नाही. जसं की आपण बघतो 0°C सगळं आईस आहे तो मेल्ट होणार. ओके, जसं की इतर सॉलिड बघतो. आता आईस इज एक्सेप्शनल केस, बट बाकीचे एक्झाम्पल्स घ्या तुम्ही. बाकीच्या एक्झाम्पल्समध्ये क्रिस्टलाइन सॉलिडचे बरेचसे एक्झाम्पल आहेत की ज्याच्यामध्ये आयर्न आहे, गोल्ड आहे, सिल्वर आहे. हे सर्व एक्झाम्पल क्रिस्टलाइन सॉलिडचे आहेत आणि सो दे मेल्ट्स ॲट अ डेफिनेट टेम्परेचर. सोडियम क्लोराईड घ्या, बरोबर 800°C मेल्ट होणार आहे. आणि आयर्न घेतलं तर 1535°C ते मेल्ट होणार आहे. वाय इट इज बिकॉज ऑफ देर इज अ शार्प मेल्टिंग पॉईंट. बट इन केस ऑफ amorphous solids they does not melt at at a fixed temperature. They do not having any sharp melting point. Okay, anywhere, any temperature, interval of temperature, they melts interval of temperature. ते कधी कोणत्याही क्षणी ते मेल्ट होत आहेत. So they does not having a definite temperature. And the third point is that these solids are isotropic. These solids are isotropic. Isotropics means isotropic. जसं की आपण amorphous crystalline solidला काय म्हणलं होतं, anisotropy. इथं काय असणार आहे, amorphous solids are isotropic. Iso means same. Iso means same. So the physical properties like thermal and electrical conductance, these are the properties are same by changing the, काय सांगतोय ते बघा, the properties of the substance, they exhibit same magnitude for any properties in every directions, any property in and any directions. Okay, so properties कोणती, any properties like thermal conductivity, electrical conductivity, कोणती property का, if we changes the direction then this property are remains the same. So this is the characteristics of amorphous solids and opposite that of the crystalline solids. Okay, मी परत अजून एक तुम्हाला याचं एक्झाम्पल दाखवेल. बघा, सपोज दिस इज अ amorphous solids. There is no regularity, no definite pattern of arrangement of the all particles. If we go from these directions, बघा या डायरेक्शनने गेलो, काय झालं, पार्टिकल्स बघा अरेंज झालेले कसे आहेत. फर्स्ट वन बघा, या ठिकाणी जो पिंक येतोय, या ठिकाणी पिंक आहे, या ठिकाणी पिंक आहे. इफ वी गो इन दिस डायरेक्शन्स then all the pink particles are alternate with each other and blue particle are also alternate with each other. Okay, बघा alternate same. If we going in the another direction, बघा मी एका दुसऱ्या डायरेक्शन गेलो तर या ठिकाणी सुद्धा अशीच रचना आहे. बघा या ठिकाणी दिसतं तुम्हाला पिंक, या अल्टरनेट पिंक आहेत, हे ब्ल्यू पण अल्टरनेट आहेत. ओके, सो कोणत्याही डायरेक्शन जा, फिजिकल प्रॉपर्टी कशा राहणार आहेत, सेम राहणार आहेत. ओके, so physical property like thermal conductivity and electrical conductivities are same or any properties are the same by changing the directions. तुम्ही डायरेक्शन कोणती बदला तेच पार्टिकल राहणार आहेत. लिसन, आपण जर या ठिकाणी फक्त पिंक पार्टिकल वरतीच कॉन्सन्ट्रेट केलं तर हा amorphous कसा अरेंजमेंट झालेला आहे. बट इथं या पार्टिकलने गेलो, बघा आता मी या ठिकाणी दाखवतो. हा, हे कोणते वे आहे बघा, पिंक पार्टिकल कसे आहेत, अल्टरनेट आहेत. पहिला हा पिंक या साईडला आहे, नंतर या साईडला आहे, नंतर या साईडला. पिंक पार्टिकल्स वरतीच कॉन्सन्ट्रेट करा. इफ यू गोइंग इन दिस क्रॉस लाईन देन वी गेट पिंक अल्टरनेट पिंक. If we going in this way then pink alternate pink. So that is the isotropic. Iso means the same, and the physical and chemical properties like a thermal conductivity or any properties are same, does not changes by changing the directions. So the properties of the solids are remains the same by changing the direction. जरी डायरेक्शन बदलली तरी त्यांची प्रॉपर्टीज आहे त्या सेमच राहणार आहेत. सो दिस इज द characteristics of the amorphous solids. Okay, so then last we can compare the both solid and amorphous solids. Once again we can compare the crystalline solid and amorphous solids. क्रिस्टलाइन सॉलिड आणि amorphous सॉलिड्स आपण एक कंपॅरेटिव्हली डिफरन्स बघूया.
फर्स्ट काय सांगितलं, इन ए क्रिस्टलाइन सॉलिड देर इज अ रेग्युलरिटी अँड पेरिओडिसिटी इन द अरेंजमेंट ऑफ कॉन्स्टिट्यूएंट पार्टिकल्स इन द क्रिस्टलाइन सॉलिड्स. द ऑर्डर्ड अरेंजमेंट ऑफ द पार्टिकल एक्सटेंड ओव्हर ए लॉंग रेंज. ओके, ओव्हर ए लॉंग रेंज, करेक्ट. अँड म्हणजे समजलं असेल, देर इज अ रेग्युलरिटी अँड पेरिओडिसिटी इन द अरेंजमेंट ऑफ कॉन्स्टिट्यूएंट पार्टिकल्स इन द क्रिस्टलाइन सॉलिड्स. पार्टिकल्स दॅट इज ॲटम्स, आयन्स और मोलिक्युल्स इन द क्रिस्टलाइन सॉलिड्स बेसिकली अरेंज केलेले आहेत आणि द ऑर्डर अरेंजमेंट ऑफ द पार्टिकल एक्सटेंड ओव्हर ए लॉंग रेंज. ते कितीही वेळ गेले तर ते रिपीटच असणार आहेत. अँड दॅट ऑफ द अमॉर्फस सॉलिड, अमॉर्फस सॉलिडच्या रिलेटेड काय असेल बघूया आपण. द कॉन्स्टंट पार्टिकल्स इन द अरेंजमेंट सॉलिड्स आर रँडमली अरेंजमेंट. कसे आहेत ते, रँडमली अरेंजमेंट आहेत. अँड द पार्टिकल डू नॉट हॅव्हिंग ए लॉंग रेंज ऑर्डर्स. त्याच्यामध्ये लॉंग रेंज ऑर्डर नाही. ते डू नॉट हॅव्हिंग ए लॉंग रेंज ऑर्डर स्ट्रक्चर्स, बट दे डू हॅव ए शॉर्ट रेंज. शॉर्ट रेंज आहे, लॉंग रेंज नाही. अँड सेकंड पॉइंट अबाउट द क्रिस्टलाइन सॉलिड, क्रिस्टलाइन सॉलिड्स हॅव्हिंग ए शार्प मेल्टिंग पॉइंट. That is, they melts at a definite temperature, and amorphous solids do not having a sharp melting point, so that's why they melts gradually over temperature interval. Gradually means slowly melt होणार आहे. So because of the solids does not having a fixed temperature, fixed melting points. Okay, so this is the second another difference of the amorphous solids. And then next of crystalline solids, all crystalline substances exist except those having a cubic structure are anisotropic. That is, in short, the crystalline solids are anisotropic effect. That is, the crystalline solid shows an isotropic effect. That is the solids which are the properties of the solids like thermal conductivity and electrical conductivity are changes with change in directions. Okay, and amorphous solids shows isotropic effect. That is, the properties, any properties of the solids are remains the same by changing the directions. Okay, so that is, iso means same, and the properties of the substances, these solids are same by changing the directions. They exhibit same magnitude. That is the same, they exhibit same magnitude. म्हणजे ते मॅग्निट्यूड जे काय ते कसं असणार, सेम असणार आहे इन एव्हरी डायरेक्शन्स. प्रत्येक डायरेक्शनला त्यांचा मॅग्निट्यूड कसं असेल, सेम असणार आहे. आय थिंक हे जे काही सांगतोय ते मी प्रॉपर होते की नाही एकदा चॅट बॉक्समध्ये बघतो, किंवा ॲक्च्युली तुम्ही आज आपण क्रिस्टलाइन आणि अमॉर्फस सॉलिडच्याच रिलेटेड फक्त बघितलेलं आहे. सो तुम्हाला याच्याशी संबंधित काही डाऊट असतील तर नक्कीच विचारा मला, म्हणजे आपल्याला नेक्स्ट पार्ट पुढे बघता येणार आहे लगेच. अमॉर्फस एक क्वेश्चन आलेला चॅट बॉक्समधून, आणि तो क्वेश्चन गाडवे विचारतोय. दत्तात्रेय गाडवे आहे, आणि तो विचारतोय की अमॉर्फस सॉलिड्स रिपीट करायचं आहे. सो डझंट मॅटर, मी रिपीट करतोय. व्हॉट इज अबाउट द अमॉर्फस सॉलिड्स. Properties of the amorphous solids opposite that of the crystalline solid. Amorphous solids, the constituent particle in the amorphous solids are randomly arranged. Okay, constituent particles in the amorphous solids are randomly arranged. म्हणजे वेडेवाकडे कसेही मांडलेले आहेत. Not definite, not repeating pattern. They do not having a long range order. त्यांना long range order पण नाही. What is about the amorphous solid? The constituent particles in the amorphous solids are randomly arranged. Constituent particles of the amorphous solids are randomly arranged. कशी मांडलेले आहेत ते? The particles do not having a long range order. The particles do not having a long range order. That is, they are arranged in short range order. Fixed definite order नाही, किंवा बऱ्याच ऑर्डर ब्रेक होते, कुठं तर तुटते. म्हणजे आपण जर म्हणतो जसं की ऑर्डर आपल्याला माहिती आहे, आपण जर एक विद्यार्थ्यांची ओळीनं रांग जर तयार केली तर कशी आपण ऑर्डर डेफिनेट पॅटर्न असतो,
पण इथं मात्र अशी पॅटर्न नाही, कोण कसाही अरेंज झालेला आहे, कोण कधीही कुठलाही विद्यार्थी कुठेही येऊन थांबला असेल तर मात्र अरेंजमेंट व्यवस्थित असणार नाही. तसंच ह्या सॉलिडचं सुद्धा असंच आहे, जर डेफिनेट पॅटर्न असेल, रेग्युलॅरिटी असेल तर मग मात्र एकाच लाईननं ते व्यवस्थित येतील. ओके. And second one, amorphous solids do not having a sharp melting point. Amorphous solid do not having any sharp melting points. That is, they melt gradually over a temperature. बघा, म्हणजे amorphous solidला शार्प मेल्टिंग पॉईंट नाही, ते कधीही मेल्ट होतील, सुरुवातीपासून स्लोली मेल्ट होत जातील. पण आपल्याकडचे जे क्रिस्टलाइन सॉलिड आहेत ते मात्र असे होणार नाहीत. आयर्न, गोल्ड, सिल्वर जे काय आहेत ना, ते स्पेसिफिक टेम्परेचरलाच, डेफिनाईट टेम्परेचरलाच फक्त मेल्ट होताना दिसणार आहेत. ओके. अँड द लास्ट पार्ट इज these solids are isotropic. Iso means same, and iso means same properties by changing the direction तुम्ही जरी चेंज केली तर प्रॉपर्टीज मात्र सेम राहणार आहेत. ओके, हेच ते पॉइंट आहेत. ठीक आहे मित्रांनो, आपण आता बघितलेलं आहे. आता अजून काही डाऊट असेल तर मला नक्की सांगा, आपण त्याच्यावरती ओव्हरलुक करूया. फक्त आज हे जरी समजलं असेल तुम्हाला क्रिस्टलाइन सॉलिड आणि अमॉर्फस सॉलिड तरी सफिशियंट आहे. आपण नेक्स्ट टाईमला लगेचच सेकंड पार्ट सुरू करतो. सो पुस्तक तर तुम्ही बघितलं असेल आणि काही असं अवघड नाही, आणि बराचसा पार्ट जो आहे तो डिलीट झालेला आहे. जे पार्ट हायलाईट केलेला तो डिलीट झालेला आहे, की ज्या ठिकाणी काही यूज युअर ब्रेन किंवा काही कॅन यू रिकॉल सारखे आहेत ना, असे हे पार्ट असे डिलीट झालेले आहेत. तर याच्याशी व्यतिरिक्त आज जे मी काय सांगितलं त्याच्याशी रिलेटेड काय प्रॉब्लेम असेल तर नक्की चॅट बॉक्समध्ये मेन्शन करा, मी लगेचच त्या क्वेश्चन्स आन्सर्स देईल. आय थिंक आता कोणाचे डाऊट नाहीत, आणि डाऊट नसतील तर आपण या ठिकाणी आज थांबायला हरकत नाही. नेक्स्ट तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजेच तुम्हाला नंतरचे लेक्चर आहे ते तुम्हाला बघता येईल. मी कधी लाईव्ह येणार आहे ते लेक्चर्स तुम्हाला बघता येणार आहे. सो तुम्ही पहिल्यांदाच माझ्या चॅनलला आला असेल तर नक्कीच सबस्क्राईब करा. आज आपण या ठिकाणी थांबणार आहोत. क्रिस्टलाइन आणि अमॉर्फस सॉलिड्सपर्यंत तुम्ही शॉर्ट नोट्स तयार करा, दोघांचा डिफरन्स लिहा, आणि दोघांचा डिफरन्स म्हणजे मी जसं अरेंजमेंट केले त्या पद्धतीने अरेंजमेंट करून वहीमध्ये नोटबुकमध्ये दोघांचा डिफरन्स दोघांना कम्पेअर करा. बस एवढंच काम आज करा तुम्ही, आणि इतर पॉईंट आपण नेक्स्ट लेक्चरला बघणार आहोत. तत्पूर्वी जर काही तुमचे डाऊट असतील तर नक्कीच चॅट बॉक्समध्ये मेन्शन करा, मी तुम्हाला त्याचा आन्सर नक्कीच देणार आहे. मला वाटतं चॅट बॉक्समध्ये क्वेश्चन्स येताना दिसत नाहीत, आणि याचा अर्थ तुम्हाला कोणते डाऊट नसावे. 1-2 मिनिट मी थांबतोय, आणि या ठिकाणी लगेचच आपण जर क्वेश्चन नसतील तर आपण थांबायला अडचण नाही.